नमस्कार, आज मी करणार आहे ढोबळी मिरचीची चटणी। याला महाराष्ट्रामध्ये ढबू मिरची किंवा सिमला मिरची म्हणून पण ओळखलं जातं। तर मी याची आज चटणी करणार आहे। ही चटणी माझ्या आईने मला शिकवली आहे, तर तो मी ठेवा जपून ठेवला आहे। तर मी तुम्हाला ती सांगणार आहे कशी करायची चटणी। तर चला रेसिपीकडे वळूया। आता आपण याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत। ही चटणी आपल्या महाराष्ट्रीय ताटामध्ये असते, तर अशी ही चटणी आपण करायची आहे। तर याचे बारीक तुकडे करून घेते आहे मी। व्यवस्थित छान आपल्याला आवडेल अशा साईजमध्ये आपण करायचं आहे, कारण याला भाजायचं आहे, त्याच्यामुळे कशाही तुकडे केले तरी काही फरक पडत नाही। आपण अशा पद्धतीने सिमला मिरची किंवा ढोबळी मिरचीचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत बारीक। तर आता माझे तुकडे झालेले आहेत। या चटणीसाठी मी साहित्य घेतलं आहे, थोडेसे मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता, थोडेसे जिरे आणि अर्धा पाकळ्या लसूण घेतला आहे। तुम्ही प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। चवीपुरतं थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर। चला तर आपण आता ढोबळी मिरची भाजून घेऊया। अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट देखील घेतला आहे मी। गॅसवरती कढई मी गरम करायला ठेवली आहे, तर गॅस मंदच ठेवायचा। व्यवस्थित कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालायचं। याच्यामध्ये ढोबळी मिरचीचे तुकडे घालून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। ही चटणी खाण्यास खूप अप्रतिम लागते। या ढोबळी मिरचीतले बिया तुम्ही काढू नका, याच्यामध्येच पोषक तत्व असतात, तर ते घालूनच करायचं आहे चटणी। थोडीशी ढोबळी मिरची भाजली आहे, तर याच्यामध्ये मिरच्या पण घालायच्या आहेत आणि लसूण पण घालायचं आहे आणि व्यवस्थित एकत्र सर्व चांगलं भाजून घ्यायचं आहे। हे मिरचीच्या तुकड्यांना व्यवस्थित भाजा। जर कच्चा असेल तर चटणी चांगली लागत नाही, तर त्याला चांगलंच भाजून घ्यायचं। ढबू मिरची, लसूण आणि आपल्या साध्या मिरची चांगलं व्यवस्थित भाजले गेले आहेत। तर आता मी गॅस बंद करते। तर आता याला खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचं आहे। तर तुम्ही मिक्सरवरती पण काढून घेऊ शकता, पण मी खलबत्त्यात काढणार आहे, कारण खलबत्त्यामध्ये काढल्यामुळे चविष्ट लागते ही चटणी, म्हणून मी तशीच काढणार आहे। खलबत्ता स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे, मगच त्याच्यामध्ये काढायचं। त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडेसे जिरे घालायचे आहेत हे, आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आहे। अर्धी वाटी शेंगाचं कूट, चवीपुरतं साखर आणि मीठ। आता याला काढून घ्यायचं आहे। थोडंसं जाडसर ओबडधोबड असलं तरी पण चालतंय। तर आता याला मी काढून घेते। तर ही आपली चटणी आता खाण्यासाठी तयार झाली आहे। तर तुम्ही चपाती भाकरीबरोबर त्याच्यावरती तेल घालून खाऊ शकता। तर अशी ही चटणी नक्कीच करून बघा। हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। धन्यवाद।